नंतर सौ राजश्री विलास गावडे यांना मी विनंती करतो की कृपया त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे। कोकणशाहीचे संचालक साईनाथ गावकर यांना मी विनंती करतोय की कृपया मॅडमना सन्मान चिन्ह, श्रीफळ आणि प्रशस्ती पत्रक देऊन मॅडमचा सन्मान करायचा आहे। त्याचप्रमाणे डॉक्टर विलास गावडे यांना देखील विनंती करतो की कृपया त्यांनी देखील मंचावर यायचं आहे। पतीच्या खांद्याला खांदा लावून या नेहमीच काम करत असतात। ओंकार आयुर्वेदिक चिकित्सालय आणि समर्थ सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून नेहमीच मधुमेह मुक्ती आणि व्यसन मुक्तीसाठी त्या नेहमीच प्रयत्न करत असतात। समाजासाठी त्यांचं योगदान हे अनमोल आहे। त्यांच्या आजवर केलेल्या कार्यकर्तृत्वाचा सन्मान म्हणून कोकणशाही आणि स्वामिनी एज्युकेशनच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमामध्ये त्यांचा हा सन्मान केला जातोय। यानंतर राजश्री गावडे मॅडम यांना देखील विनंती आहे की त्यांनी देखील आपले मोलाचे 2 शब्द व्यक्त करायचे आहेत। डॉक्टर सर, 1-2 मिनिट। एक चांगलं चित्र मला आता इथं पाहायला मिळालं। कोणाचं लक्ष होता की नाही एक चांगलं चित्र पाहिलं, चांगलं चित्र पाहायला भेटलं। पूजेला बसलो लग्न असेल बायको हात लावते मम म्हणून। डॉक्टर सर आमचे खूप चांगले मित्र आहेत। सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित महाराष्ट्रभरामध्ये ते आयुर्वेदाच्या माध्यमातून उपचार करण्याचं काम करतात आणि अतिशय यशस्वी पद्धतीनं आपली प्रॅक्टिस त्यांची सुरू आहे संपूर्ण महाराष्ट्रात। तेच डॉक्टर आता मला बहिणींच्या हाताला हात लावताना पाहायला भेटले, हे चित्र तितकं समाधानकारक आहे एवढं सांगेन। बहिणी प्लीज। नमस्कार, मी राजश्री गावडे, सावंतवाडी। ज्या दिवशीपासून कोकणशाही हे चॅनल चालू झालंय त्या दिवशीपासून मी त्या चॅनलला किंवा चॅनलचे जे सर्व आहेत यांना सगळ्यांना ओळखत आहे आणि चॅनलची जी भरारी आहे सुरुवातीपासून आजपर्यंत ती ज्या दिशेने होत आहे, खरोखर सांगताना आनंद होत आहे की फक्त चॅनल हे स्वतःसाठी काम करत नसून किंवा स्वतःच्या चॅनलसाठी काम करत नसून हे सर्वांपर्यंत पोहोचण्याचं एक माध्यम म्हणजे कोकणशाही चॅनल आहे। आणि सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी असं म्हणजे चॅनललाच न जाता चॅनलच्या माध्यमातून जे आपल्या समाजामध्ये चांगल्या वाईट किंवा इतरांना घेण्यासारख्या समाजासाठी उपयुक्त असणाऱ्या समाजसेवेमध्ये महत्त्वपूर्ण असणाऱ्या गोष्टी सुद्धा आपल्याला कोकणशाही चॅनलच्या माध्यमातून ऐकतो किंवा पाहतो आणि त्याच्यातून आपण कसं आपलं लाईफ आहे की आपण कसं जगलं पाहिजे किंवा इतरांचा आदर कसा केला पाहिजे हे सुद्धा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला कोकणशाही या चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी आणि शिकण्यासाठी आणि ऐकण्यासाठी मिळतं। खरं सांगायचं म्हणजे हे चॅनल जे असतं ते 1.5 वर्षापूर्वीपर्यंत मी कधीच कुठल्याही चॅनलचं न्यूज कधी बघितली नाही आणि मला ते आवडत पण नव्हतं। कारण बरेच वेळा असं होतं की एखादं चॅनल आपण लावल्यानंतर पॉलिटिक्स शिवाय त्याच्यात दुसरं काहीच नसतं। त्यामुळे मी मोस्टली म्हणजे 101% त्याला अवॉइडच करते। मिस्टर पण सोबत आहेत, त्यांनाही विचारू शकता, मी कधी टीव्ही म्हणा किंवा मोबाईल म्हणा कधीच कुठला चॅनल बघत नाही। पण ज्या दिवशीपासून कोकणशाही हे चॅनल आलंय, माहित नाही मला त्या चॅनलच्या बाबतीत काय एवढं प्रेम होतो जात असतं आमचं, इव्हन माझ्या मुलांचं सुद्धा, की कोकणशाहीची कुठली न्यूज असेल किंवा काही जरी कुठली एखादी लिंक असेल तरी माझ्या आधी माझी मुलं टीव्हीला ऑन करून बघत असतात। त्याच्यात आम्ही दिसतो हे नंतर आमचं सौभाग्य समजा, पण त्याआधी जे चॅनलच्या माध्यमातून ज्या सुविधा आहेत, जी माहिती चांगल्या प्रकारची आहे ती आपल्यापर्यंत पोहोचते, यासाठी माझी मुलं सुद्धा ह्या चॅनलला म्हणजे बघण्यासाठी खूप उत्सुक असतात। असंच मी चॅनलसाठी सांगेन की आपण जे काय करतो समाजामध्ये, आता सर बोलले की व्यसनमुक्ती म्हणा किंवा मधुमेह मुक्ती हे जे आहे तर संपूर्ण आम्ही भारतभरच नाही तर भारताच्या बाहेर सुद्धा आम्ही पोहोचवण्याचं कार्य करतोय। आज नेपाळ आणि भूतान या ठिकाणी सुद्धा मी कोकणशाहीच्या माध्यमातून म्हणा किंवा इतर ॲडच्या माध्यमातून माझा हा व्यसनमुक्ती आणि मधुमेह मुक्तीचा जो माझा सहभाग आहे किंवा जे माझं समाजकार्य आहे ते तिथपर्यंत पोहोचले आणि ह्या कोकणशाहीच्या माध्यमातून खरोखर संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर अर्ध्या भारतामध्ये मी जे कार्य करते, माझी जी समाजसेवा आहे ती ह्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचलेली आहे।
तर एकच सांगेन की मी पोचलेली नसून आपलं चॅनल सुद्धा पोचलेलं आहे आणि काही दिवसातच हे चॅनल भारतातच नव्हे तर भारताच्या बाहेरही पोचावं ही माझी अपेक्षा आहे आणि भारताच्या बाहेर पोचून ह्या चॅनलची एक चांगल्या प्रकारची प्रगती होऊन, जसं आजपर्यंत बरेच नावं घेत नाही असे वेगवेगळे चॅनल आहेत, नुसते गाजलेले आहेत, पण ते गाजून उपयोगाचं नाही, तर जे रियालिटीचं कार्य जे आहे लोकांपर्यंत पोहोचण्याचं, समाजाला सत्यता काय आहे हे घडवून देण्याचं किंवा शिकवण्याचं कार्य म्हणजे कोकणशाही करते आणि हे असंच सतत कार्यरत राहू ह्यासाठी मी कोकणशाहीला आणि स्वामिनी एज्युकेशनला शुभेच्छा देऊन माझे 2 शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मॅडम. खरं तर डॉक्टर विलास गावडे देखील आमचे खूप चांगले मित्र आहेत. खरं तर डॉक्टर म्हटलं की आपल्याला हातात इंजेक्शन आणि गळ्यात स्टेथोस्कोप हे चित्र कुठेतरी पाहायला मिळतं, परंतु डॉक्टर विलास गावडे यांना ज्यावेळी मी पाहतो त्यावेळी यापैकी एकही गोष्ट त्यांच्याकडे नसते. केवळ त्यांच्या बोलण्याने बरेचसे पेशंट असेच बरे होतात, नेहमी हसवत राहतात आणि समोरच्याला देखील हसवत राहतात. तर तुम्ही आलात आमच्या कार्यक्रमाला आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.